माझी कळकळीची विनंती आहे सर्व लोकांना की पॅरालिसिस वगैरे झालं तर आमच्याकडे चांगल्या तऱ्हेचा उपचार आहे, त्यांना ताबडतोब म्हणजे चांगल्या आणि फास्ट इम्प्रूव्हमेंट आम्ही आणू शकतो. पॅरालिसिस झालं की सुरुवातीला त्यांचं हेल्थ कंडिशन खराब होतं, प्रेशर डायबिटीज सर्व हाय होतात. तर त्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता, तेव्हा ॲडमिट करा. 2-3 दिवसाच्या आत त्यांचं जेव्हा इम्प्रूव्हमेंट येईल आणि त्यांची हेल्थ कंडिशन नॉर्मल होईल तेव्हा पॅरालिसिससाठी डायरेक्टली आमच्याकडे या. इथं तिथं फिरत जाऊ नका. कोणी फिजिओथेरपी करतो, कोणी मसाज करतो, कोणी हळगाला जातो, कोणी मालवणला जातो. असं वेगळं करून स्टिरॉइड हे ते सर्व वेगळे उपचार करून लास्ट थकलेल्या केसेस 6 वर्षांनी 5 वर्षांनी आमच्याकडे येतात. त्याच्यातून आम्ही पॅरालिसिस चांगलं करू शकतो. तर स्टार्ट कंडिशनला आमच्याकडे आलं तर फार फास्ट इम्प्रूव्हमेंट येतं. हे व्हिडिओ करायचे कारण म्हणजे माझी आई 95 इयर्स ओल्ड आहे. तिला पॅरालिसिस अटॅक आला. दैवसुयोगाने मी गोव्यातच होतो, पण लांब होतो. जे फॅमिली डॉक्टरनी येऊन बघितलं, त्यांचं कंडिशन एकदम वर्स होतं. एक साईड लेफ्ट साईड पूर्ण पॅरालिसिस झाले होते आणि 95 एजमुळे ते म्हणाले आणखी त्यांना काही उपचार करणं योग्य नाही आहे आणि होणार नाही असं कंडिशन होतं. 3 तास लागले मला तिथपर्यंत यायला. तोपर्यंत त्यांना एमर्जन्सी काय काय करायचं ते मी शिकवलं, फोनवरून सांगितलं. तेवढं तुम्ही करा, तिचा फक्त जीव वाचवा, नंतर मी येऊन बघतो. आणि मी 3 तासात तिथं पोचलो. पोचल्यानंतर मी युद्ध पातळीवर त्यांचं ट्रीटमेंट केलं. जे माझे सर्व रिसर्च जे आहेत त्या रिसर्चचं ट्रीटमेंट त्यांना केलं. अर्ध्या तासाच्या आत जे आईचं तोंड वाकडं होतं, बोलायला जमत नव्हतं, ती बोलायला लागली. देवाचं नाव घ्यायला सुरुवात केली तिनं आणि तोंड पण सरळ यायला लागलं. साधारण पाऊण तासाच्या आत तिचं तोंड पण सरळ आलं. आणि नंतर 1, 2, 3 तास असं आम्ही ट्रीटमेंट केलं, वेगळं लेवलचं ट्रीटमेंट केलं. आणि जस्ट 3 तासाच्या आत त्यांनी पाय पण हलवला, हात पण हलवला. देवाकडे असं हात धरून देवाचं नामस्मरण पण केलं. तोंडाने सर्व ऋषी असं कृष्ण वगैरे असं कठीण शब्द सुद्धा आम्ही तिथं ट्रीटमेंट करता सर्व त्यांच्या हालचाली करायला लावल्या. तेवढ्या ट्रीटमेंटमध्ये ती करत राहिली आणि त्यात 2-2.5 तासाच्या नंतर ती खाऊ शकली. बिस्किट खाल्ली तिनं, रवा खाल्ला आणि बोलू लागली. दुसऱ्या दिवशी अक्षरशः तिनं हात आणि पाय वरती पण काढले, तोंड सरळ झालं. त्याच्यानंतर 3, 4, 5 दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये स्वतः ती चालू लागली. ती पूर्वीपासून, कारण 90 वय आहे, 95 वय, तर ती वॉकर घेऊन चालत होती. तशी आता परत ती पुन्हा वॉकर घेऊन चालते. माझी आई होती, मी डिसिजन घेतलं आणि ताबडतोब आम्ही ट्रीटमेंट सुरू केलं. बॉडी फ्रेश होती, नर्व फ्रेश मरत होते. त्यामुळे इमिजिएटली ॲक्शन झाल्यामुळे पूर्ण नर्व्ज आणि कनेक्टिव्हिटी चालू झाली. तिला एवढं इम्प्रूव्हमेंट झालं की तिच्या डोळ्यात दिसत नव्हतं या वयात आणि तिचं ते पण इम्प्रूव्हमेंट झालं. म्हणजे पुष्कळ केसेस ज्या आमच्याकडे 2-3 दिवसाच्या आत आलेल्या आहेत त्या लगेच त्यांना इम्प्रूव्हमेंट करून त्यांना चालवलं आहे आम्ही. तेव्हा कुठलीही व्याधी, म्हणजे एक एक्झाम्पल सांगतो की जेव्हा झाड मरतं तेव्हा त्याची पानं पडतात, तेव्हा ताबडतोब पाणी घातलं की पालवी लगेच येऊ लागते. ती पानं पडल्यानंतर पुष्कळ दिवस गेले, पूर्ण झाड सुकत गेलं आणि त्या सुकलेल्या झाडाला मग आपण पाणी घालायला लागलो तर किती वेळ लागणार हे कळत नाही. माझी कळकळीची विनंती आहे सर्व लोकांना की पॅरालिसिस वगैरे झालं तर आमच्याकडे चांगल्या तऱ्हेचा उपचार आहे, त्यांना ताबडतोब म्हणजे चांगल्या आणि फास्ट इम्प्रूव्हमेंट आम्ही आणू शकतो.